नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्हच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी जिल्हा बँक चालवली नाही तर धाववली आहे आणि शेतकरी असतील, आपले सर्वसामान्य नागरिक असतील, प्रत्येक सिंधुदुर्ग जिल्ह्यातला माणूस त्याला जिल्हा बँकेचं आपलंसं नातं ज्यांनी निर्माण केलं आहे ते जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आपल्यासोबत आहेत. साहेब, सर्वप्रथम आपलं खूप खूप स्वागत. कारण नुकताच ब्ल्यू बँको रिबनचा पुरस्कार आपल्या बँकेला प्राप्त झाला आहे, त्याबद्दलही आपलं अभिनंदन. 1.5 वर्ष होतील साधारण आता किंवा 1 वर्ष पूर्ण झालं आहेच आणि एकंदरीत तुमचा प्रवास बघितला तर संघर्ष सुरुवातीपासूनच तुमच्या सोबतीला आहे आणि त्यावेळीची निवडणूक असेल, अगदी राज्यातले बडे नेते इथे आले होते, अगदी स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील किंवा रवींद्रजी चव्हाण असतील, यांनी पण खूप मेहनत घेतली होती आणि जिल्हा बँक चुरशीची असताना म्हणजे एक काळ असा होता की फक्त राष्ट्रवादी किंवा काँग्रेस या पक्षांकडेच सहकार क्षेत्रातल्या या बँका किंवा सहकार क्षेत्रात त्यांचं वर्चस्व असायचं, पण भाजपनं तुमच्या रूपानं या ठिकाणी वर्चस्व प्रस्थापित केलं आणि एक अनपेक्षित अशी संधी एका तरुणाकडे दिली आणि ते म्हणजे तुम्ही होता. तर या वर्षभराच्या ह्या प्रवासाबद्दल काय सांगाल? कारण अनेक संघर्ष आहेत, अनेक आठवणी तुमच्या असतील त्या वेळीच्या सगळ्या, आणि जे आत्तापर्यंत कधी झालं नव्हतं. म्हणजे आपण कोल्हापूर असेल किंवा इतर ठिकाणी पाहतो तिथले आमदार खासदार हे तिथल्या गोकुळ संस्था असतील किंवा सहकारी संस्थांमध्ये सभासद असतात, पण कोकणात तसं नव्हतं फारसं. पण नितेश राणेंच्या रूपाने आता जिल्हा बँकेमध्ये एक आमदार आहेत जे तिथले सदस्य आहेत आणि एक चांगलं काम गेल्या वर्षभरात तुमच्या माध्यमातून, मग अतुलजी काळसेकर असतील, एक चांगलं काम तुम्ही करताय. या तुमच्या कार्याबद्दल किंवा या वाटचालीबद्दल काय सांगाल? खरं म्हणजे गेल्या वर्षी ज्यावेळी निवडणुका झाल्या, आपल्या सगळ्यांनाच आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये वेगळा राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्या सगळ्यामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी आरोप, बेकायदेशीर कारवाई वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु या जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्रातल्या लोकांना बदल आवश्यक होता आणि खास करून त्या लोकांना आमची कार्यपद्धती, आम्ही कशा पद्धतीने काम करतो. आणि तुम्ही बघाल तर 2008 पासून राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सातत्याने जिल्हा बँकेची घोडदौड चालू होती. परंतु मधल्या काळामध्ये जे काही राजकारण बदललं आणि ते राजकारण बदलल्यानंतर सगळ्यांना असं वाटलं होतं की आता नाही, आता काय फार मोठा बदल होईल. परंतु जिल्ह्यातल्या मतदारांना राणेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास होता आणि म्हणून महाराष्ट्रातली पहिली मेजॉरिटीने एका पक्षाच्या संचालकांची असलेली जिल्हा बँक म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी सगळे एका विचाराचे बहुमताने निवडून आले. आणि आपण निवडणूक म्हणून जर म्हणत असाल तर आपल्याला माहिती आहे की त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये नितेश राणे साहेबांना बाजूला ठेवण्यासाठी काय काय केलं गेलं, मी स्वतः उमेदवार असताना त्या प्रक्रियेतनं बाजूला ठेवण्यासाठी काय केलं गेलं. परंतु मतदानाला न जाता या जिल्ह्यातल्या झालेल्या मतदानामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतं निवडून येणारा मी आहे. आणि त्याचं कारण की अनेक वर्षांपासून सहकारात काम करत होतो आणि म्हणून राणेसाहेबांनी त्यानंतरच्या काळामध्ये चेअरमन पदाची संधी दिली आणि ती संधी दिल्यानंतर आम्ही पहिल्यांदा जिल्हा बँकेच्या संदर्भात एक 5 वर्षाचा एक प्लॅन ठरवलेला आहे की कशा पद्धतीने या जिल्हा बँकेला आपल्याला सर्वसामान्य माणसापर्यंत घेऊन गेलं पाहिजे, या जिल्ह्यातल्या सामान्य शेतकऱ्यासाठी या जिल्हा बँकेचा कशा पद्धतीने उपयोग झाला पाहिजे. आणि म्हणून आपण जर बघत असाल की मागच्या 1-1.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही ते अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न करतो आणि मग त्याच्या माध्यमातून फक्त शेतकरी हा एकच वर्ग नाही, तर मग शेतकरी असतील, महिला भगिनी असतील, तरुण युवक असतील, त्याचबरोबर काही नवीन उद्योजकसुद्धा. कारण ही सगळी बदलती यंत्रणा आहे. सातत्याने आपल्याला ह्या सगळ्या बदलत्या यंत्रणेला सोबत घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि जर जिल्हा विकसित करायचा असेल तर आपल्याला सगळ्या घटकांना सहकार्य केलं पाहिजे. सगळेच घटक पुढे येण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे आणि तशा दृष्टिकोनातून राणेसाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून सांगितलं आहे की बाबा आपल्याला
शासन असेल, शासनाच्या विविध योजना असतील आणि त्याबरोबर बँकेचा सपोर्ट, या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रितपणे या जिल्ह्यातल्या तरुणांना देऊ शकलो तर जिल्ह्यामध्ये मोठ्या पद्धतीने रोजगार निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून मग केंद्राच्या योजना, राज्याच्या योजना ज्या यापूर्वीच्या काळामध्ये जिल्हा बँकांच्या माध्यमातून राबवल्या जात नव्हत्या, आम्ही देशातलं पहिलं मॉडेल आहे की ज्याच्यामध्ये केंद्र शासनाच्या योजना राबवायला सुरुवात झाली. अर्थात ते राणे साहेबांच्या सहकार्यामुळे होऊ शकलं, परंतु ते आम्ही करून दाखवलं आणि ते केल्यानंतर आज त्याचे चांगले रिझल्ट येत आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा बँकांना ती संधी मिळाली आणि सगळ्या जिल्हा बँकांच्या माध्यमातून ह्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्यामुळे खूप काही नवीन उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही चाललो होतो. नक्कीच आपण जसं म्हटलात की लोकांना ज्यावेळी तुमच्याकडे ही सगळी जबाबदारी राणे साहेबांनी संपवली त्यावेळी जे विरोधक होते ते वेगळ्या ज्या पेरण्या आहेत त्या ग्रामीण पातळीवर करत होते, कारण त्यामुळे ठेवी जातील, नवीन संपूर्ण संचालक मंडळ, तुम्ही नौके आहात या सगळ्या याच्यामध्ये, जरी सहकार क्षेत्रात असलात तरी बँक चालवणं हा खूप वेगळा पूर्ण तुमच्यासमोर टास्क होता आणि त्यावेळी अनेक तर्कवितर्क लढविले जात होते. मात्र आज 1.5 वर्षानंतर खऱ्या अर्थाने जे काही लोक विरोध करत होते, बोलत होते, तेच आज कुठेतरी कौतुक करणं त्यांना नाविलाजास्तव भाग पडतंय. काय करिश्मा आहे हा? कारण ज्या पद्धतीने आपण गेल्या 40 वर्षाची जिल्हा बँकेची, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची वाटचाल पाहिली तर आज सिंधुदुर्ग जिल्हा बँक जवळपास 5,500 पर्यंत व्यवहार करते आपले आणि आता 6,000 कोटींच्या दिशेने वाटचाल करते. आणि ठेवी सगळ्यात महत्त्वाचा 2,000 कोटीचा ठेवींचा टप्पा उलटलेला होता 40 वर्षात, पण आपण गेल्या वर्षभरात याच्यामध्ये 200 कोटीहून अधिक टप्पा जो स्वतःच्या स्किलवर आणू शकला. हा काय करिश्मा आहे? काय लोकांकडे तुम्ही घेऊन गेलात आणि तुमचं कामच लोकांना त्या ठिकाणी प्रभावशाली दिसत होतं, काय सांगा? आम्ही हे काम करत असताना पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही म्हटलं तसा अनुभव आम्हाला आला की या जिल्ह्यामधल्या अनेक लोकांनी जिल्ह्यातल्या ठेवीदारांपर्यंत वेगवेगळ्या बातम्या पोचवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम पहिल्या 6 महिन्यामध्ये आम्हाला दिसला. परंतु आम्ही पहिल्या दिवसापासनं ज्या पद्धतीने काम करत राहिलो त्यावेळेस त्याच्यानंतर हळूहळू ठेवीदारांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला आणि ज्या पद्धतीने आम्ही सामान्य माणसासाठी काम करतो, योग्य पद्धतीने कर्ज प्रस्ताव करतो आहोत, त्या कर्ज प्रस्तावाची छाननी योग्य पद्धतीने करतो आहोत आणि त्याच्याचबरोबर कर्ज वितरण करत असताना ज्या ज्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे त्या गोष्टींची काळजी घेतो आहोत, हे ज्यावेळी आमच्या जिल्हावासियांच्या लक्षात यायला लागलं त्यावेळी आजपर्यंत ज्या वेगामध्ये ठेवी आल्या नव्हत्या त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त वेगाने ठेवी यायला सुरुवात झाल्या. आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही मागच्या 1 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 3 नंबरचा ठेवींचा रेट त्या ठिकाणी प्राप्त केला. म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही सगळ्याच जिल्ह्यांमध्ये, जिल्हा बँकांमध्ये नंबर 3ला राहिलो. म्हणजे कोल्हापूर, सातारा आणि त्यानंतर सिंधुदुर्ग. आता ह्यामध्ये सुद्धा जर आम्हाला त्या शेवटच्या दिवशी महाराष्ट्र शासनाचे जवळपास 110 कोटी रुपये डिपॉझिट कमी झालं, म्हणजे त्यांच्याकडे शासनाच्या वेगवेगळ्या योजनांमध्ये गेले, ते जर गेले नसते तर यावर्षी आम्ही महाराष्ट्रात नंबर 1 राहिलो असतो. परंतु ही प्रगती तेव्हाच साध्य होते जेव्हा त्या संचालक मंडळावर, जेव्हा त्या नेतृत्वावर सर्वसामान्याचा विश्वास असतो आणि हे राणेसाहेबांच्या नेतृत्वावर सर्वसामान्यांचा विश्वास आहे हे त्यामुळे एक सिद्ध झालं. परंतु आम्ही हे करत असताना सुद्धा आता तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही ज्यावेळी त्या ठिकाणी नवीन संचालक मंडळ आलं त्यावेळी आमच्या ठेवी ह्या 2,200 कोटी रुपयाच्या आसपास होत्या. आज आम्ही 3,000च्या जवळपास जातो आहोत आणि हे फक्त 1-1.5 वर्षामध्ये. म्हणजे आम्ही असं ठरवलं आहे की आमच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही ठेवी दुप्पट करणार, आम्ही उलाढालसुद्धा दुपटीपर्यंत नेणार. ज्या ठेवी जमा होण्यासाठी आपल्याला 40 वर्ष लागली तेवढ्याच रकमेच्या ठेवी पुढच्या 5 वर्षामध्ये, ह्या 5 वर्षाच्या आमच्या कारकिर्दीमध्ये बँकेकडे येतील. ज्या प्रगतीसाठी आम्हाला मागची 40 वर्ष लागली उलाढालीसाठी तेवढ्याच पटीची म्हणजे 4,000 कोटीची उलाढाल यापूर्वी 40 वर्षांपर्यंत आपल्याला टप्पा गाठला. परंतु आम्ही असं उद्दिष्ट ठेवतो की आमच्या कार्यकालामध्ये तो टप्पा 8,000 कोटीपर्यंत गेला पाहिजे आणि म्हणून यावर्षी आम्ही तो 6,000 कोटीचा टप्पा उद्दिष्ट ठेवला आहे आणि 5,000 कोटीचा टप्पा आम्ही गाठलेला आहे.
आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही 100% त्या उद्दिष्ट पूर्ततेपर्यंत जाऊ. कारण आजसुद्धा ज्या पद्धतीने आमच्याकडे ठेवी येत आहेत त्याचा वेग पाहिला तर आम्ही नक्कीच हे सगळ्या ठेवींचं उद्दिष्ट गाठू शकतो. नक्कीच. खरं तर जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची बँक आहे आणि शेतकऱ्यांचा जो विश्वास पाहिजे असतो तो आपण विश्वास तर मिळवला जात, पण शेतकऱ्यांसाठी सुद्धा जे द्यायला पाहिजे, जे करायला पाहिजे ते आपण करताय. अनेक प्रकारच्या अशा शेतकऱ्यांसाठी योजनासुद्धा आपण अंमलात आणल्यात आणि ग्रामीण पातळीवर राष्ट्रीयकृत बँका पोचत नाहीत, पण जिल्हा बँकेचे मायक्रो ATM पासून सगळ्या सुविधा ह्या आज ग्रामीण पातळीवर आपण पोचवत आहे. त्याबद्दल काय सांगा? आज आम्ही डिजिटल म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जेवढी प्रगती करतो त्याच पद्धतीने डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करतो. त्याचं कारण की आज ज्या पद्धतीने नॅशनलाइज बँका डिजिटल बँकिंगमध्ये खूप पुढे जात आहेत आणि सामान्य माणसापर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, आम्ही ठरवलं की आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये कुठे मागे राहू नये. आणि म्हणून आपण बघितलं असाल तर आमचं मोबाईल बँकिंगचं जो ॲप होता तो सुद्धा आता आम्ही नवीन मॉडिफाय केला आहे. त्याचबरोबर आम्ही आता मायक्रो ATMच्या माध्यमातून डोअर स्टेप बँकिंग देतो आहे. आमचे असलेले पिग्मी एजंट, आमच्या असलेल्या सगळ्या ब्रँचेस आणि त्याचबरोबर जिल्ह्यातल्या असलेल्या सगळ्या विकास संस्था यांच्या माध्यमातून तिथेसुद्धा म्हणजे ATM सेंटरलाच जायची गरज नाही, तर तुम्हाला रस्त्यामध्ये जरी आमचा पिग्मी एजंट मिळाला तरीसुद्धा त्याच्या असलेल्या मायक्रो ATMच्या माध्यमातून आपण स्वॅप करून पैसे काढून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला ती सेवा चालता बोलता मिळेल. त्याचबरोबर ज्येष्ठांना त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या दरवाजापर्यंत ती सेवा पोचवण्याची व्यवस्था या माध्यमातून आपण केली आहे. आणि हे सगळं करत असताना चॅटबॉटसारखी सेवा जी तरुणांना आवश्यक आहे, आता त्याशिवाय आम्ही व्हॉट्सॲप बँकिंग सुरू करतो आहोत. आम्ही त्याच्याचबरोबर फेसबुकवर रजिस्टर झालो आहोत. फेसबुकच्या माध्यमातून आमचा काम वाढलं आहे. आमची स्वतःची वेबसाईट आपण नवीन डिझाईन केली. त्याचबरोबर आत्ता आम्ही यूट्यूब चॅनलसाठी आमचं नोंदणी झाली. या सगळ्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत अधिकाधिक सोयीस्कररित्या सेवा देण्याचा प्रयत्न करतो. नक्कीच. त्यामुळेच आपण तळागाळात पोहोचलेला आहात. पण जसं आपण विकास सोसायट्यांचा उल्लेख केला तर मला वाटतं आपण ज्यावेळी अध्यक्षपदाची सूत्र हातात घेतलात त्यावेळी सगळ्यात जो बेस आहे जिल्हा बँकेचा हा विकास सोसायटी, आणि या सगळ्या विकास सोसायट्यांच्या अगदी आपण अंगणापर्यंत गेलात, त्या तालुक्यात जाऊन विकास सोसायट्यांना एकत्र राहून एक चळवळ त्यांच्यामध्ये राबवली होती आणि जिल्हा बँकेच्या योजना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मिळाव्यात, त्या पोचाव्यात आणि तिथून शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण असेल, खऱ्या अर्थाने रोजगार असेल, उद्योग असेल. आज राणेसाहेबांकडे केंद्रातलं एवढं मोठं खातं आहे आणि त्या खात्याचा आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना उपयोग व्हावा यासाठी सुद्धा आपण अनेक योजना आणलेल्या आहेत. त्या काय सांगा? आम्ही विकास संस्थांना पहिल्या दिवसापासून असं ठरवलं की जिल्ह्यातल्या विकास संस्था सक्षम झाल्या पाहिजेत. कारण विकास संस्था ह्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा कणा आहेत. कारण जिल्ह्यातला शेतकरीच चालवतो आहे, जिल्ह्यातल्या शेतकरीच त्याचा सभासद आहे आणि तोच शेतकरी सभासद त्या संस्थेचं नेतृत्व करतो आहे. त्यामुळे ती शेतकऱ्यांची असलेली संस्था जर सक्षम झाली तर त्या ठिकाणचा शेतकरी सक्षम होऊ शकतो. आणि म्हणून पहिल्या दिवसापासून आम्ही भूमिका घेतली आहे की जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या विकास सहकारी संस्था ज्या आहेत त्या सक्षम झाल्या पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आमचं काम सुरू केलं. आम्ही त्याच्या सक्षमीकरणासाठी वेगळा फंड्स दिला, त्यांना आर्थिक मदत केली आणि हे सगळं करत असताना त्या ठिकाणी थकबाकीदार जो कर्जदार होता, शेतकरी होता, त्यालासुद्धा बाहेर काढण्याचं काम केलं. मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या योजना आम्हाला आणायला लागल्या, त्या आणल्या, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोचलो, त्यांना समजावून सांगितलं आणि त्याचा परिणाम असा झाला की आज आपल्या जिल्ह्यातली वसुलीचं प्रमाण वाढलं. शेतकरी स्वतः जाऊन त्या विकास संस्थेकडे आपलं थकबाकी कर्ज भरायला लागला आणि नवीन कर्ज घ्यायला लागला आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्याला त्याचा व्याजाचा परतावा मिळायला लागला आहे, शासनाकडनं मिळणारा फायदा त्याला मिळायला लागला आहे आणि ह्याच्या सगळ्याच्या माध्यमातून आमचा जिल्हा बँकेचा कर्ज व्यवहारसुद्धा वाढायला लागला आहे. आणि त्यामुळे काय झालं आहे की मधल्या काळामध्ये जो शेतकरी इतर बँकांकडे जात होता तो पुन्हा एकदा विकास संस्थेकडे यायला लागला. आता आम्ही विकास संस्थांना फक्त शेती कर्ज नाही तर मग शैक्षणिक कर्जापासून गृहबांधणीपासून ते वाहन खरेदीपर्यंत सगळ्या प्रकारची कर्ज जी आहेत ती विकास संस्थांच्या माध्यमातून व्हावी. जे आमच्या जिल्हा बँकेच्या डायरेक्ट ब्रँचमध्ये होतात ती सगळ्या प्रकारची कर्ज प्रस्ताव या पुढच्या काळामध्ये विकास संस्थांच्या माध्यमातून करायचं कामसुद्धा आम्ही आता सुरू केलं आहे. नक्कीच. खऱ्या अर्थाने 1.5 वर्षापूर्वी जो आपण जिल्हा बँकेमध्ये एक नौका चेहरा असे जे लोक म्हणत होते आणि आज त्याच चेहऱ्याला जाणता चेहरा सहकारातला अशा पद्धतीने पाहिलं जातं आणि
ते आपण करून दाखवलं आहे. कारण आत्ताच जो ब्ल्यू रिबन पुरस्कार जिल्हा बँकेला गेली अनेक वर्ष मिळतो आणि तो सुद्धा यावर सातत्य ठेवून आपण एक वेगळा आपला ठसा संपूर्ण राज्यात पोहोचवला. आज जिल्हा बँक संपूर्ण राज्यामध्ये 3 नंबरला आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. तर हे सगळं तुम्ही पुढे नेत असताना हा सगळा गाडा जिल्हा बँकेमध्ये शिस्त जी आहे, जी आपण आज सांघिक सगळ्या ह्या यशाला सुद्धा आपण एक सांघिक टीमवर्कला कुठेतरी श्रेय देता. कालचं आपलं स्टेटमेंट पण तेच होतं. आणि ही शिस्त, कारण तुम्ही मुळातच त्या सगळ्या शिस्त कर्मचाऱ्यांमध्ये आणि आपल्या टीममध्ये रुजवल्यामुळे आज हा रिझल्ट दिसतोय आणि आपण खऱ्या अर्थाने आज जाणते आहात हे जिल्हावासियांना अधोरेखित होतं आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे? आम्हाला ब्ल्यू रिबन पुरस्कार जो प्राप्त झाला आहे तो ह्याच्यासाठीच झाला आहे की आम्ही डिजिटल सेवा अधिकाधिक देण्याचा प्रयत्न केला आणि देशामधलं एक वेगळं मॉडेल म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा बँकेने विकसित केलं आणि अनेक वेगवेगळ्या यंत्रणांनी त्याची दखल घेतली. नाबार्डसारखी यंत्रणा असेल, RBI सारखी यंत्रणा असेल, या सगळ्या लोकांनी त्याची दखल घेतली की एवढ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने डिजिटल सेवा कसे काय देऊ शकता. परंतु आम्हाला त्याचा खूप चांगला रिझल्ट आत्ता यायला लागला आहे. आम्ही आता ग्रामपंचायतपासून ते छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांपासून रिक्षा चालकांपासून सगळ्यांना QR कोडचं वाटप केलं आहे. त्या QR कोडच्या माध्यमातून आमचं डिजिटल बँकिंग वाढतं आहे. आता ह्या पलीकडे जाऊन आम्ही आता मायक्रो ATMचं असेल, त्याच्याबरोबर मोबाईल बँकिंग असेल, सगळ्या व्यापाऱ्यांना जे आवश्यक होतं मर्चंट ॲप ते सुद्धा आणलं आहे. आणि त्यामुळे काय झालं आहे की हे सगळे लोक आज जिल्हा बँकेबरोबर आपला व्यवसाय वाढवत आहेत आणि याची दखल घेऊन आम्हाला हा पुरस्कार मिळालेला आहे. आम्हाला हा पुरस्कार मिळाला याचं समाधान तेवढंच आहे जेवढं समाधान आमच्या ह्या कामकाजाबद्दल आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या जिल्हा बँकेतला प्रत्येक कर्मचारी, मग त्या कर्मचाऱ्याने अधिकाधिक सेवा ग्राहकाला कशी देता येईल, इथल्या शेतकऱ्यापर्यंत आपल्याला कसं पोचता येईल, इथल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांपर्यंत कसं पोचता येईल, याची काळजी प्रत्येक आमचा कर्मचारी घेतो आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी पण सांगितलं की हे पुरस्कार जे आम्हाला मिळत आहेत ना, याचं खरं श्रेय आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कारण ते त्या ठिकाणी कामकाजाचा वेळ बघत नाहीत. आमच्याकडे अनेक कर्मचारी असं आहेत की जे 15-15, 18-18 तास आमच्या जिल्हा बँकेच्या या सगळ्या कामकाजामध्ये देतात आणि त्यामुळे आमच्या जिल्हा बँकेतल्या असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानातनं आम्ही हा प्रवास अधिक सोयीस्करित्या करतो आहोत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ते श्रेय त्यांना जाते. नक्कीच, मुळात आपणच तेवढे तास काम करताय त्यामुळे आपली टीमसुद्धा आपल्या समवेत पुढे जाते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जे आपण ठेवींबद्दल बोलतोय, मार्चमध्ये आपण महिलांसाठी खास ठेवीची एक योजना आणली होती आणि आत्ता गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपण एक जम्बो लोकांसाठी ऑफर दिली की जिल्हा बँकेमध्ये जर ठेवी ठेवल्यात तर 8.20 एवढा आपण मोठा व्याजदर देतोय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खरा कोकणवासियांचा हा अगदी आत्मीयता सण आणि त्या सणावर आपण लोकांना ही एक सुवर्ण संधी दिलेली आहे. त्याबद्दल काय अपील कराल लोकांना? त्याचं कारण असं आहे की आपण जी आत्ता योजना आणली मंगलमूर्ती योजना, ती योजना 8.20% आपण त्याला व्याजदर देतो आणि हे जिल्हा बँक म्हणून आजपर्यंतच्या मिळालेल्या व्याजदरामध्ये सगळ्यात जास्त दर आहे आणि तो सुद्धा महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्हा बँकेमध्ये दिला जात नाही, जो आम्ही देतो. आता हा आम्ही गणेश चतुर्थीच्याच मुहूर्तावर का आणला, त्याचं कारण असं आहे की अनेक चाकरमानी लोक, अनेक पाहुणे मंडळी, सगळीच लोक या निमित्ताने आपल्या गावात येत असतात, आपल्या कुटुंबाकडे येत असतात आणि त्यांना ह्या ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा आपल्या असलेल्या आईवडिलांसाठी, आपल्या असलेल्या नातेवाईकांसाठी काहीतरी करायचं असतं. तर त्या निमित्ताने या योजनेमध्ये जर त्यांनी गुंतवणूक केली तर एक चांगला परतावा त्या निमित्ताने त्यांना ॲटोमॅटिकली त्या सगळ्या ज्येष्ठांना मिळू शकेल. आणि जिल्हा बँकेकडच्या ठेवी ह्या 100% सुरक्षित ठेवी आहेत. त्या काही कुठल्या इतर वित्तीय संस्थांच्या ठेवी नाही आहेत, त्या जिल्हा बँकेकडच्या ठेवी आहेत. त्यामुळे त्या सुरक्षित आहेत आणि त्या सुरक्षित असल्यामुळे तिथे जर त्यांनी गुंतवणूक केली, एखाद्या मुलाने आपल्या आईवडिलांसाठी एक गुंतवणूक केली तर त्याच्या व्याजातनं त्यांचा उदरनिर्वाह तिथे होऊ शकतो किंवा त्यांना काही अधिकचा फायदा होऊ शकेल. या दृष्टिकोनातून आम्ही ही योजना आणली आणि आम्हाला समाधान आहे की मागच्या 15 दिवसामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स याच्यामध्ये मिळाला आहे. आत्तासुद्धा या निमित्ताने आम्ही सगळ्यात जिल्हावासियांना, सगळ्यात आमच्या ठेवीदारांना, आमच्या सगळ्या खातेदारांना विनंती करतो की तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा, मोठ्या संख्येने सहभागी व्हा, मोठी गुंतवणूक या निमित्ताने करा की ज्यामुळे आपल्या जिल्ह्यातला पैसा आपल्या जिल्ह्यात राहील. कारण इतर ज्या नॅशनलाइज बँका आहेत ज्याच्याकडे आपण ठेवी ठेवतो
आज तुम्ही जिल्ह्यातला जर रेशो बघितलात तर ते लोक इथे जर 100 रुपये आपण गुंतवले, डिपॉझिट ते घेतात आणि त्याच्या बदल्यात ते आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त 25 रुपयाचं कर्ज देतात, 75 रुपये हे दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये जातात. परंतु त्याच ठेवी जर आमच्या जिल्हा बँकेत ठेवल्या गेल्या तर त्याच्यातला 100% कर्ज व्यवहार हा जिल्ह्यातल्याच लोकांसाठी वापरला जाईल, जिल्हावासियांसाठी वापरला जाईल. त्यामुळे जिल्ह्यातलाच पैसा जिल्ह्यातल्या लोकांसाठी उपयोगात येऊ शकतो आणि म्हणून आमच्या जिल्हा बँकेमध्ये, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये जर गुंतवणूक झाली तर ती गुंतवणूक जिल्हावासियांसाठीची आहे आणि जिल्हावासियांसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि म्हणून आपली बँक, आपली माणसं हा जे आमचे ब्रीदवाक्य आहे ते त्याच्यासाठी आहे. नक्कीच सहकारात खूप चांगलं काम तुमचं चाललं आहे आणि जिल्हा बँकेच्या माध्यमातून ते सुरू आहे. आवर्जून विचारावं असं वाटतं, तुम्ही राजकारणात सुद्धा आहात, राजकारणात सक्रियपण आहात. भविष्यात जर पक्षाने किंवा तुमच्या नेत्यांनी संधी दिली आणि जनतेचं नेतृत्व करायला सांगितलं, कारण निवडणुकासुद्धा अगदी सगळ्याच तोंडावर आहेत, तर ती संधी स्वीकारणार का? आज जी संधी आणि जे नेतृत्व करायला साहेबांनी माझ्याकडे जबाबदारी दिली आहे, सध्या तरी माझं लक्ष त्याच गोष्टीवर आहे. त्यामुळे त्यात चाणक्य म्हणून सहकारातलं एक वेगळं आशादायी एक व्यक्तिमत्व म्हणून आज लोक तुमच्याकडनं अपेक्षा ठेवत आहे आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने आपण ते कामातून करून दाखवलं आहे. आणि हे जिल्हावासियांसाठी, कारण सहकारमर्षी शिवरामभाऊ जाधव यांचा एक आदर्श सगळ्यांसमोर दिला जायचा. त्यानंतरसुद्धा जे संचालक, जे अध्यक्ष आले त्यांनीसुद्धा ही धुरा सांभाळण्याचा प्रयत्न केला. पण आपण जे लोकांमध्ये जी विश्वास निर्माण करायला पाहिजे होता तो कामातनं केला. आणि आज त्या अर्थाने जिल्हा बँक लोकांना, जशी तुम्ही म्हटलात की आपली बँक वाटायला लागली आणि ते तुम्ही सिद्ध केलात. खऱ्या अर्थाने आम्ही कोकण सातच्या आत आपण प्लॅटफॉर्मवर आलात आणि नेहमी आम्ही तुमच्या समवेत सुद्धा आहोत. तर आम्ही आमच्या टीमच्या वतीने सुद्धा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि नक्कीच जिल्हा बँक राज्यातील नंबर 1 बँक ठरावी अशी या ठिकाणी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आताच तर आम्ही कोकणात नंबर 3 झालो. येस. नक्कीच दळवी साहेब, अगदी तुमच्या नेतृत्वाखाली आपली बँक म्हणून जिल्हा बँक आता ओळखली जाऊ लागली आणि प्रत्येकाला आपलीशी वाटू लागली. अगदी कुठलाही सण असला की तुमचा मेसेज जेव्हा प्रत्येक ग्राहकाला येतो, सिंधुदुर्गवासियांना येतो, नक्कीच आपलेपणा त्यातनंच निर्माण होतो. आणि यातनंच सहकारातनं समृद्धीकडे जर जायचं असेल तर हाच पॅटर्न जो मनीष दळवींचा आहे किंवा तुमच्या पक्षातल्या नेत्यांचा आहे तोच याच्यासाठी फायदेशीर ठरेल. अनेक पुरस्कार यापुढेही आपल्या बँकेला, आपल्या नेतृत्वाला मिळत जाऊ हीच सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या आपल्या संचालकांना, आपल्या संपूर्ण स्टाफला जे खऱ्या अर्थानं मेहनत घेत आहेत प्रत्येक कोकणवासियांसाठी, इथली महिला सक्षमीकरण व्हावं, इथल्या युवकाला रोजगार मिळावा आणि प्रत्येकालाच म्हणजे सगळी सोंग आणता येतात पण पैशाचा आणता येत नाही आणि त्यावेळी तुम्ही खऱ्या अर्थानं पाठीमागे उभे राहतात. तर अशाच पद्धतीनं तुम्ही सगळ्या लोकांसाठी काम करावं अशाच सदिच्छा या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा आमच्याशी आज अगदी दिलखुलास संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.